युअर ऑनर, या देशामधल्या कोणत्याही न्यायालयासमोर एवढा गंभीर आणि भयानक खटला आजपर्यंत कधी आलेला नसेल. महापुरुष हा शतकानुशतकातून एकदाच जन्माला येतो असं म्हणतात, पण ह्या आरोपीनं आजपर्यंत केलेल्या ज्या एकापेक्षाही एक भयंकर गुन्ह्यांचा पुरावा ह्या कोर्टासमोर सादर झालेला आहे तो पाहिला म्हणजे असा अद्वितीय गुन्हेगार शतकाशतकातून एकदाच जन्माला येणं शक्य आहे असंच आपल्याला कबूल करावं लागतं. आरोपीच्या पिंजऱ्यात दिनवाण्या चेहऱ्यानं उभा असलेला हा गबाळा माणूस नखशिकांत अप टू डेट साहेबी कपडे अंगावर चढवून दिवाकर गणेश दातार MA FRE लंडन म्हणून बंगलोरला मैसूर सरकारच्या पॉलिटिकल खात्यातला वरिष्ठ अधिकारी आणि परवा कोण तर अशोक परांजपे म्हणून विजगापट्टम इथे आरमारातला एक बडा कॅप्टन म्हणून अवतरतो. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राधेश्याम महाराज बनून कृष्णावतारामधील आपल्या लीलांचं वर्णन तो जितक्या कौशल्यानं करू शकतो तितक्याच सफाईनं रेव्हरंट जॉनी वॉकर बनून तो डोंगरावरच्या उपदेशाचंही निरूपण करू शकतो. हा खरा कोण आहे याबद्दल अनेकांच्या मनात फार मोठा संभ्रम निर्माण झालेला आहे. कोण आहे हा? दिवाकर गणेश दातार की गुहागरचा दाजीशास्त्री दातार, का माहुलीचा राधेश्याम महाराज, का विजगापट्टमचा कॅप्टन अशोक परांजपे, का स्वतः म्हणतो त्याप्रमाणे निपाणीचा तंबाखूचा व्यापारी लखोबा लोखंडे? कोण आहे हा? कोण? आम्ही ह्या कोर्टासमोर जे निरनिराळे साक्षीदार आणलेले आहेत त्यांच्या साक्षी पुराव्यावरून आम्ही हे सप्रमाण आणि निःसंशय सिद्ध केलं आहे की हा यापैकी कुणीही नसून भिवंडीच्या मुसलमान खाटकाचा मुलगा हैदर अली आहे. तुम्ही काही म्हणाला तरी तो मी नव्हे. तो मी नव्हेच केवळ मराठीच नाही तर जागतिक रंगभूमीवरचं एक विक्रमी नाटक. एकाच नटानं आपल्या वयाच्या 75 वर्षांपर्यंत तब्बल 45 वर्ष एका नाटकातल्या 5 भूमिका 2500 अधिक प्रयोगात साकार करणं ही घटना जागतिक स्तरावर देखील अभूतपूर्व आहे. या नाटकाचा शुभारंभ 8 ऑक्टोबर 1962 या दिवशी दिल्लीत झाला आणि संगीत रंगभूमीचा सुवर्णकाळ लयाला गेल्यानंतर तेजहीन झालेल्या मराठी रंगभूमीला नवचैतन्य प्राप्त झालं. मोग रांगणेकरांसारखा कल्पक दिग्दर्शक निर्माता साहित्य सम्राट आचार्य अत्रे यांच्या लेखणीतून शब्दबद्ध झालेलं विस्मय नाट्य आणि त्यावेळी नवोदित असलेल्या प्रभाकर पणशीकर यांच्या अभिनयाचं कोंदण लाभलेल्या पंचरंगी भूमिका असा त्रिवेणी संगम रसिकांच्या वाट्याला आला आणि मराठी रसिक भारून भारावून गेले, धन्य झाले. हे नाटक 1962 साली आलं तर मी 31 वर्षाचा होतो, आता 77 वर्षाचा आहे. इतका कालखंड ह्या नाटकाने व्यापलेल्या माझ्या आयुष्यातला. आणि या नाटकाचं स्वागत पहिल्या प्रयोगापासून असंच झालेलं आहे. पहिला प्रयोग दिल्लीला झाला तेव्हापासून या नाटकांनी वेगवेगळे विक्रम केलेले आहेत. या नाटकाच्या निमित्ताने पहिला जगातला पोर्टेबल फिरता रंग म्हणजे निर्माण झाला आणि आत्रे साहेब तुम्हाला त्यात प्रचंड कौतुक होतं. त्यावेळी तेव्हापासून मराठी नाटकाला पहिल्यांदा प्रचंड यश आणि प्रचंड गर्दी आणि प्रचंड उत्पन्न ह्या नाटकाने दाखवलं आणि मराठी नाटकाचं म्हणजे व्यावसायिकदृष्ट्या यशस्वी नाटक कसं असतं, कसं असावं, याचं एक मॉडेल झालं म्हणून आपण एक नमुना म्हणून या नाटकाने निर्माण केलं.